हे साम्राज्य जिजाऊंच जिजाऊंच साम्राज्य बरोबर हे सर्व आयुष्यात एकदा तरी आपण 12 जानेवारीचा हा सोहळा अविस्मरणीय आपण अनुभवाला शिवाय आपल्याला तो त्याचं महत्व नाही कळणार. शरदजी व्हॉट्सअप आता तुम्ही तर फार वेळा जाऊन आले जिजो सृष्टीला. यावेळी काय तुमच्या मनात आहे, काय वेगळं बघायला मिळेल किंवा काय अपेक्षा? आता बरेच दिवस झाले पण ते जिजाऊ सृष्टीमध्ये आता जे रिन्युएशन काय झालेले आहेत नवीन गोष्टी तीन चार आता 2 वर्ष आणि जाऊन 3-4 वर्ष झाले असते. बहुतेक लोणार सरोवर जवळ पण त्यांनी चांगलं केलं आता पर्यटनाचं आणि जिजाऊ सृष्टीमध्ये आता नवीन नवीन काय जे रिन्युएशन केलंय खरंच ते बघण्यासारखं 100% असणार आहे. बर मला सांगा आता ते जो हा सगळा जिजाऊ जयंती निमित्त कार्यक्रम असतो हा कोण आयोजित करते? आपलं तिथलं शिवधर्म पीठ जिजाऊ जन्मोत्सव समिती आहे ना आपली सेवा संघाची म्हणजे सिंगल हँडेडली हा कार्यक्रम सेवा संघाचा असतो. हे आयोजन जिजाऊ सृष्टी सर्व मालमत्ता सेवा संघाचीच आहे. त्याच्यावर ट्रस्टी आहेत शिवधर्म संस्थेचे. बर बर मला वाटतंय याची स्थापना 2006 झाली का 3 ला ना 3 ला का धर्म शिवधर्माचा स्थापना 2003 पासून सुरुवात झाली. कपिलधारा गावाला आलो आम्ही, निघालोय जालन्याला. जालन्यापासून आम्ही सिंदखेड राजाला जाणार आहे. उद्या जिजाऊ जयंती निमित्त तिथे आम्ही चाललो पण ऑन द वे बीडच्या पुढं एक 8 ते 10 किलोमीटरवर कपिलधारा म्हणून एक ठिकठिकाण आहे आणि तिथं हे मंदिर आहे. तर अतिशय सुंदर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. एवढी इथं नॅचरल ब्युटी एवढी भारी आहे. असं डोंगराच्या मध्ये मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागे एक झरा वाहतोय, एक धबधबा आहे छोटा आणि मंदिराचा परिसर एवढा स्वच्छ आणि रंगून वगैरे एकदम मस्त मेंटेन केलेला आहे. तर हे या रस्त्याला जर तुम्ही असाल तर या मंदिराला अवश्य भेट द्या. जिजाऊ खरं तर हे मन्मथ स्वामी श्री नागनाथ संप्रदाय आणि शंकराच्या अनुयी असे म्हणलं जातं. त्यांची इथं संजीवन समाधी आहे आणि शंकर असतील हे आपले सिंधू संस्कृतीचे आद्य महापुरुष मानले जातात. असे आपल्या अवैदिक संस्कृतीचा हा एक भाग आहे, खूप छान मंदिर आहे. तर अवश्य ह्या मंदिराचं आपण या पवित्र ठिकाणाचं दर्शन घ्यावे आणि आपली ऊर्जा आणि प्रेरणास्रोत जी ठिकाणं आहेत त्याला आपण जपलं पाहिजे. उद्याचा जो कार्यक्रम आहे जिजाऊ जयंतीनिमित्त सिंदखेड राजाला, त्या कार्यक्रमाबद्दलची विस्तृत माहिती आम्ही थोड्या वेळात तुम्हाला देऊ. त्या कार्यक्रमाचं महत्त्व काय, का जायला पाहिजे, काय ॲक्टिव्हिटीज असतात तिथं? नमस्कार. आता आम्ही आलो आहे लोणार लेकला, लोणार सरोवर म्हणतात. आम्हाला इथं येईपर्यंत वाटत होतं की लोणार नावात तर सरोवर आहे पण सरोवर कुठे, डोंगर कुठे दिसतच नव्हता. आणि इथं आल्यावर कळालं की हे सपाटच आहे पण खाली एवढी त्याची डेप्थ आहे की हे वरचे डोंगर झालेले म्हणून ह्याला बहुतेक नाव लोणार सरोवर असं पडलं असावं. तर हे उल्कापातातून नैसर्गिकरित्या तयार झालेलं तलाव आहे. तर हे फार बघण्यासारखं आहे, याला शासनाचं फार काय असं प्रसिद्धी दिली गेली असं वाटत नाही आम्हाला. फार कमी इथं लोकांची गर्दी आहे पण विशेष करून आम्ही इथं आलो आहे म्हणून सातांनी आम्हाला मागं सांगितलं होतं की ते एकदा इथं येऊन बघून गेले होते. विशेष म्हणजे लहान मुलांना फार बघण्यासारखं आहे, आपल्या मोठ्यांना काय फार विशेष वाटणार नाही. लहान मुलांना का वाटेल का, तर उल्कापात म्हणजे आकाशातून काहीतरी पडलं आणि एवढं मोठं तयार झालं, मग ते कधी पडलं असेल किंवा काय त्यांच्या इमॅजिनेशनला अजून चालना देण्यासारखं एक इथं बघायला आपल्याला मिळेल. मग तुम्ही जर जिजाऊ सृष्टीला येणार असाल तर थोडा वेळ काढून इथं सुद्धा तुम्ही लोणार सरोवरला आलं पाहिजे. जिजाऊ सृष्टीपासून 1 तासाच्या अंतरावर आहे. तात्या अजून काय आपल्याला माहिती देतील? खरं तर हे भारतातील एकमेव असं उल्कापातने तयार झालेलं सरोवर आहे. त्याचं नैसर्गिक आणि भौगोलिक एक वैशिष्ट्य आहे पण ज्या पद्धतीनं या आपल्याकडे असणारा हा ऐतिहासिक ठेवा, भौगोलिक ठेवा, त्याचं ज्या पद्धतीनं शासनाने याच्याकडं लक्ष देऊन ह्याला एक पर्यटन चांगलं आधुनिक स्थळ बनवता
येण्यासारखं आहे, पण अगदी दुर्लक्ष आहे. आसपास असणारी सगळी घाण असेल किंवा इथली कुठलीही व्यवस्थापना नाही हे कधी बघितलं जातं, किंवा ह्या जो सगळ्या गोष्टीचं जे ऐतिहासिक काय जो असेल लेखाजोखा कुठल्याही प्रकारे इथं काही नाही माहिती पण काय अशी हे भविष्यामध्ये जर शासनाने लक्ष दिलं तर निश्चित त्याचा एक चांगलं पर्यटन होऊ शकतं. किंवा ह्या ह्यातील असणाऱ्या पाण्याचं काय वैशिष्ट्य आहे किंवा इथल्या परिसरामध्ये काय फरक पडतो सगळ्या गोष्टीचं खरं तर अभ्यास पूर्ण आहे. लक्ष देते आणि महत्त्वाचं म्हणजे परत एकदा या सर्व शूटिंगचं क्रेडिट आमचे सहकारी धनराज फाटे यांना देतो. जय जाऊ. आता आम्ही पोचलो आहे जिजाऊ सृष्टीला आणि इथं पोचल्यानंतर आधी सौरभदादांची भेट झाली, नंतर रेखाताईंची भेट झाली आणि त्याच्यानंतर साहेबांची भेट झाली. आणि साहेबांना मनोज दादांनी फक्त इंट्रोडक्शन करताना एवढंच म्हणलं की मी मनोज मोरे. आणि साहेबांनी विचारलं की काय मनोज काय म्हणते तुझं मोहोळ, तर याबद्दल तात्या तुमची काय प्रतिक्रिया आहे? त्याविषयी बोलण्यापेक्षा खरं तर काम करणं हा महत्त्वाचा विषय. आजचा दिवस हा अविस्मरणीय आहे कारण आज या ठिकाणी पूर्वसंध्येला जिजाऊ जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला आम्ही इथे आहोत. सुशोभीकरण आणि सर्व वातावरणाने आम्ही सर्व भारावून गेलेलो आहोत. ही एक जसे की आपण धार्मिक ठिकाणी जातो आपल्या वेगवेगळ्या महाराष्ट्रात असतील किंवा इतर असतील की एक आपली प्रेरणा देणारी स्थान आहेत हे आपण अनेक वेळा सांगतो की ऊर्जा देणारी. बरोबर, तसंच आपण धार्मिक ठिकाणी जातो तसं ऐतिहासिक ठिकाणी सुद्धा गेलं पाहिजे. आता कार्यक्रम ॲक्च्युली उद्याचा आहे पण आज आपण आदल्या दिवशी संध्याकाळी इथं आलो आणि इथला सगळा उत्साह बघून तो आता तुम्हाला काय वाटतं धनराज काय वाटतं तुम्हाला? खरंच एक दिवाळी असल्यासारखं इथं साजरी करायला लागले. करेक्ट, म्हणजे असं म्हणणं तर हरकत नाही. शरदजी कसं वाटतं तुम्हाला आजचं वातावरण? नियोजन आहे आणि एवढं वातावरण एवढं छान वाटतं की सारखं यावं अशी इच्छा होती. तुम्ही ऑलरेडी 7-10 आलायत आणि इथून येऊन गेल्यानंतर तुम्हाला जी एक ऊर्जा मिळते ते इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. पण हे जे ऐतिहासिक ठिकाण असं आहे की इथं 70% जवळजवळ वैचारिक पुस्तकांची वैचारिक मेजवानीच इथं जास्त प्रमाणात असते आणि प्रत्येक येणारा व्यक्ती हा काय ना काय वैचारिक इथून घेऊन खरेदी करतो. आणि उद्याची गर्दी ही अक्षरशः म्हणजे मोबाईल लागणे किंवा आपण जे आत्ता समोर हे बघतोय स्टॉलचा जो भाग आहे पलीकडे जायला सुद्धा उद्या 5-10 मिनिटं लागतात एवढा हा रस्ता क्रॉस करायला. 100 एवढी गर्दी इथं उद्या होणार आहे ना गर्दी. आणि मला सांगत आता इथं ऐतिहासिक आता बरेचसे बघणारे व्हिडिओ बघणारे जे आहेत बऱ्याचशा लोकांना प्रश्नही असेल कदाचित नसेल पण आपण एक क्लिअर करू या जागेचं ऐतिहासिक महत्त्व काय? ऐतिहासिक महत्त्व म्हणजे जिजाऊंचं जन्मस्थान आहे, त्यांचं माहेर आहे. जाधववाडा हा तिथलं अतिशय प्रेक्षणीय असं ऐतिहासिक स्थळ आहे, तिथेही आपण भेट देणारच आहोत सकाळी. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे जिजाऊंच्या नावाने ही मातृभूमी त्यांच्या जन्म ठिकाणी एवढी मोठी सेवा संघाने हे जे उभा केलं आहे हे साम्राज्य जिजाऊंचं हे साम्राज्य हे सर्व सेवा संघाचं आहे. हे सगळं जे काय दिसतं हे भव्य दिव्य ह्याच्या मागे सर्व श्रेय सेवा संघ आणि खेडेकर साहेबांचं आहे आणि ते क्रेडिट जेवढं देईल तेवढं ते कमीच आहे. म्हणजे हा क्षण मी सर्व शिवप्रेमींना जे जे कोणी शिवराय असतील शंभूराज असतील यांनावर प्रेम करणारे किंवा इतिहासावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला विनंती की आयुष्यात एकदा तरी आपण 12 जानेवारीचा हा सोहळा अविस्मरणीय आपण अनुभवल्याशिवाय आपल्याला तो त्याचं महत्त्व नाही कळणार. आम्ही किती जरी आज वर्णन केलं किंवा कौतुक केलं तरी ते कमीच आहे. स्वतः जोपर्यंत अनुभवत नाही तोपर्यंत त्या कार्याचं किंवा त्या ऐतिहासिक दिवसाचं महत्त्व आपल्याला नाही समजणार. आता आम्ही इथून इथं सोलापूरहून आलो आहे बरं का, मग सोलापूरहून आम्हाला तुळजापूर उस्मानाबाद बीड या मार्गे आलो आम्ही. पण रस्ता एवढा सुपर आहे म्हणजे येण्याची पण काय आपल्याला अडचण नाही. 350 किलोमीटर अंतर आहे, साधारण 5-7 तासात आपण तो पार करतो. आणि इथं आल्यानंतरसुद्धा इथली व्यवस्था म्हणा इथलं प्रशासनाची व्यवस्था अगदी म्हणजे अगदी सुंदर आहे की जेणेकरून उद्याचा कार्यक्रम हा व्यवस्थित पार पडेल, कोणालाही अडचण होणार नाही. म्हणून जर कोण संभ्रमात असेल की उद्याचा दिवस हा खूप गर्दीचा असणार आहे
आपण गर्दी टाळूया असं जर असेल तर तसं न करता प्रत्येक जण तुम्ही इथं आलं पाहिजे आणि ह्या क्षण इथला अनुभवला पाहिजे. चला जय जिजाऊ. आज आम्ही सकाळी 6 वाजता निघालो होतो जालन्याहून आणि 7 वाजेपर्यंत आम्ही इथं आलो होतो. तर आमच्या आधीसुद्धा बरेचसे लोक इथं आले होते आणि पार्किंगची व्यवस्था वगैरे 2-3 किलोमीटर लांब जिजाऊ सृष्टीपासून 3 किलोमीटर लांब पार्किंगची व्यवस्था होती आणि तिथून आपल्याला चालत यावं लागतं. तर आता आम्ही आलो आहे मातृदेवता दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही जाधववाडा बघायला निघालो. तर आता सकाळचे साधारण किती 8:30 वाजलेले आहेत. तरी भरपूर गर्दी आहे म्हणजे पहाटे मला वाटते 5-6 वाजल्यापासून लोक इथं यायला सुरुवात होत असेल आणि हाच टाईम बरा आहे गर्दीच्या आधी इथं येण्याचा. सारखं आहे भरपूर जरी चालणं होत असेल तर ते काय असल्यामुळे सुद्धा काय वाटत नाही. किती जरी आज चाललो आज दिवसभर चाललो फिरलो बसायला नाही मिळालं तर त्यासारखं वाटत कुठेही थकवा जाणवणार नाही. पहिल्यांदाच आलोय आणि खूप छान वाटतंय. विशेष म्हणजे काका संपूर्ण फॅमिली सोबत आलेले आहेत. माग काकू आहेत, त्यांनी ताई आहे. म्हणजे तुम्ही एखादी फॅमिली सोबत सुद्धा तुमचं एक आउटिंग पण होऊ शकतं आणि या जागेला तुमची भेट सुद्धा होऊ शकते. असे महिलांची संख्या भरपूर आहे म्हणजे गर्दीचा किंवा बाकीचा कशाचाही त्रास होत नाही. सर्व जाती धर्माचे दिसतात, सर्व जाती धर्माचे लोक असतात. तर आवर्जून हा विचार करायला हवा. खरंच एकदम रंगमहाल नाव शोभेल असंच आहे. आम्ही आलो आहे रंगमहालमध्ये, सिंदखेड राजामध्ये रंगमहाल म्हणून ही ऐतिहासिक वास्तू आहे. तर या वास्तूमध्ये शहाजी राजे पण या वास्तूमध्ये आलेले आहेत. जिजा मासाहेब तर या गावचेच आहेत आणि या वास्तूचं वैशिष्ट्य म्हणलं तर बालपण जिजाऊ मासाहेबांचं इथं गेलेलं आहे आणि अनेक त्यांच्या आठवणी या वास्तूमध्ये असतील. तर ह्या वास्तूला आता आम्ही इथं भेट दिलेली आहे. तर ही सुद्धा वास्तू बाहेरून एवढी चांगली दिसत नसली तरी आतून चांगली बघण्यासारखी आहे. इथं नक्षीकाम चांगलं कोरीव काम इथं केलेलं आहे आणि एक या वास्तूची रचना अशी एक विशेष वाटते की मध्ये हा पॅसेज आहे आणि आजूबाजूला बसण्यासाठी ठिकाण आहे. म्हणजे एखादी काय कोणाला सादर करायची असेल कला वगैरे किंवा काय कार्यक्रम काय घ्यायचे असतील तर मध्ये हे सादर करत असतील आणि आजूबाजूला सर्व जाणकार लोक बसत असतील असं एक माझी कल्पना आहे. तर ही वास्तूसुद्धा इथं बघायला आपण आवर्जून यायला पाहिजे. ही पण ऐतिहासिक वास्तू आहे. या वास्तूविषयी माहिती देण्याच्या ऐवजी यांनी पुरातत्व विभागाने दंडाचं इथे माहिती दिलेली आहे. दंड किती बसेल आणि मोडतोड केली तर काय होईल काय नाही हे देणं पण आवश्यकच आहे. पण या वास्तूची माहिती देणं तर अत्यावश्यक आहे. इथं आलेल्यांना या वास्तूचं महत्त्व कळणार कसं. तर ही फार मोठी खंत आहे. आम्ही येणाऱ्यांसाठी आपण जेव्हा केव्हा याल या विषयी आपण बोला, सोशल मीडियावर टाका, काय माहिती हे माहिती आपली ही तक्रार आपली त्यांच्यापर्यंत जाईल आणि या वास्तूची माहिती इथं कुठंतरी लावण्याचं ते प्रयोजन करतील. ही आहे राजे लखुजीराव जाधव यांची समाधी. हे त्यांचं समाधीस्थळ आहे.
हम जहाँ खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू होती है। सकाळपासून आपण एवढं फिरतोय पण तुझ्या चेहऱ्यावर थकवा कसं काय नाही, रहस्य काय नाही, एवढा फ्रेश कसं काय वाटायला लागलाय तू? फ्रेश आहे की त्याचा श्रेय कोणाला देतो? ते महत्वाचं म्हणून अख्खं गाव फिरवलंय काय ठेवलं नाही सिंदखेड राजा मध्ये अख्खं गाव फिरलो आम्ही आतापर्यंत 8.4 किलोमीटर आपण चाललोय। तू 1 किलोमीटर गेलं 1 किलोमीटर ना बस हेच तर खरी एनर्जी आहे इथं आल्यावर अजिबात थकवा जाणवत नाही। जिजाऊ सृष्टीला प्रत्येक जण या फक्त असे तालुका अध्यक्ष असतील तर मग थोडस जरा आधी महिनाभर वॉकिंगची प्रॅक्टिस करा। स्वराज्य कनिका जीव हा चित्रपटाचा पोस्टर अनावरण सोहळा मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष। आणि हे काम करत असताना गाव तिथे शाखा हे ब्रीदवाक्य लक्षात घेऊन आम्ही विविध उपक्रम आंदोलन मेळावे अधिवेशनही घेत असतो। मुंगूस फिरला आणि याचा अर्धा अंग सोन्याचं झालं एवढा तो भिक्षक गरीब ब्राह्मण पुण्यवान होता हे सांगितलं। मित्रांनो 10 आणि 11 तारखेला काल आणि परवा महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने इथे सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत दर्जेदार आंतरराष्ट्रीय दर्जाचे कार्यक्रम इथे सादर करण्यात आले। तिथे जे थांबले होते त्यांचे जे वंशज आहेत इव्हन त्या भागातले आदिवासी सुद्धा स्वतःला मराठा समजतात आणि शिवाजी महाराजांच्या नावाने यात्रा भरवतात। त्या रस्त्याला आता पाटणा ते गया हा नॅशनल हायवे झालेला आहे। या रस्त्याला छत्रपती शिवाजी महाराज महामार्ग नाव द्यावं अशी तिथल्या कुरुमी क्षत्रिय परिषदेने एक मागणी केलेली आहे। मराठा सेवा संघाचे उद्दिष्ट पुन्हा तुम्हाला मी काही सांगण्याची गरज नाही परंतु ज्या पंचसूत्रीबद्दल आपण सातत्याने बोलतो शिक्षण सत्ता अर्थसत्ता धर्मसत्ता राजसत्ता आणि एक पंचदान की बुद्धी श्रम कौशल्य वेळ आणि पैसा दिला पाहिजे की जर तुमच्याकडे धन असलं पैसा असला तर त्याच्या रक्षणासाठी तुम्हाला मरमर करावं लागते कुठेही कोणी अडवतं काहीतरी करतं दबदब करतं परंतु जर तुमच्याकडे शिक्षण असलं तर ते शिक्षण तुमचं जन्मभर केवळ तुमचं वैयक्तिक नाही तर इव्हन राष्ट्राचं सुद्धा रक्षण करू शकतं एवढं शिक्षण महत्त्वाचं आहे।